नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवार नगरसभे वतीन प्लास्टिक विक्री दुकानात धाड. 3 क्विंटल प्लास्टिक माल जप्त, दुकानदाराक दंड. कारवार नगरसभा व्याप्तीत परिसर अधिकारी बी.के. संतोष तसेच डॉक्टर गणपती हेगडे, उपपरिसर अधिकारी कर्नाटक राज्य मालिन्य नियंत्रण मंडळी, प्रादेशिक कचेरी कारवार तसेच श्री याकूब आरोग्य निरीक्षक नगरसभा कारवार, नगरसभा कर्मचारी हेमचे मार्फत एक वेळा वापरच्या प्लास्टिक वापराचे बंदीची जागृती आणि शिल्लक असले प्लास्टिक दास्तान करचे आणि ज्या दुकानात असले प्लास्टिक विक्री करतात त्या दुकानाचे धाड घाल सुमार 3 क्विंटल प्लास्टिक वस्तू ताब्यात घेतले आणि त्या धाडीत ताब्यात घेतलेल्या दुकान मालकाक दंड घालून सगळे 5100 रुपये दंड वसूल केलो आणि हेच पुढे असले पर्यावरण मारक जावचे वस्तू विकूक निषेध असा हेजी परिसर अधिकाऱ्यान समज दिली असे प्रसार माध्यमाक कळयला. कारवारच्या चित्ताकुला ग्रामपंचायतीतर्फे सार्वजनिकाक कळवणी. उच्च शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थी वा इतराक IAS, KAS, IPS, बँक एक्झाम, पोलीस एक्झाम अशा हरेक तऱ्हेच्या अभ्यासासाठी चित्ताकुला ग्रामपंचायतीच्या वाचनालयात पुस्तकाची खास व्यवस्था केला. 3 कॉम्प्युटर, वायफाय जोडणी, स्मार्टफोन, कॅरम बोर्ड, चेस, वाचनालयाच्या आवारात आकर्षक गार्डन आणि बसकेची व्यवस्था करून दिसा बातमीपत्र वाचतल्याक आणि अभ्यासासाठी डिजिटल लायब्ररीची मोफत व्यवस्था केला. कथा, कादंबरी, नाटक, कविता यासारख्या साहित्याची पुस्तकं असतात. या वाचनालयाचो कोणी बी लाभ घेऊ शकता. कोणाकच कसलेच बंधन ना. सरकारी सुटी तसेच प्रत्येक सोमवार, दुसरो आणि चौथो मंगळवार सोडून सकाळी 10 ते 12:30, सांजे 4 ते 7:30 वाजतापर्यंत या लायब्ररीचो मोफत लाभ घेऊ शकता असे चित्ताकुला ग्रामपंचायतीतर्फे इच्छुक सार्वजनिकाक कळयला. कारवारच्या सिद्धर हेस्कॉम खात्याच्या ज्युनियर पॉवरमॅनाला मृतात्म्याक श्रद्धांजली. कारवार तालुक्याच्या सिद्धर किन्नर मार्गाच्या हेस्कॉम खात्यात काम करचे ज्युनियर पॉवरमॅन विजयकुमार मादर हेमी 14 जून 2023 दिसा सिद्धर हिंगा कर्तव्यात असताना मृत जाल्ली दुखद घटना घडली. तेमगे स्वभावाची आणि आपुलकेन काम करचे लक्षात घेऊन सगळ्याकडेन तेमी आपुलकेन वागचे गांववाल्याल्या मनात असतानाच काळान तेमका या जगातल्यान कायमचेच होयले. मृताल्या आत्म्याक शांती मेळसाठी शुक्रवार 16 जूनाक सिद्धर ग्रामस्थान मृताक श्रद्धांजली ओपचेसाठी मौन आचरण सभेचे आयोजन केले. या वेळार सिद्धर हेस्कॉम शाखा कर्मचारी, ग्रामपंचायत सदस्य, अरण्य खात्याचे कर्मचारी आणि ग्रामस्थान भाग घेऊन मृत आत्म्याक श्रद्धांजली अर्पण केली. शिरसी रस्ता अपघातात युवक जाग्यारच मरण. शिरसी कारवार जिल्ह्याच्या शिरसी शहराच्या सम्राट हॉटेलासमोर दुचाकी वाहन आणि खासगी बसामध्ये झालेल्या अपघातात 26 वर्षाचो महेश भोवीवड्डर हो व्यक्ती जाग्यार मरण पाविल्ली घटना घडली. मृत शिरसी गणेशनगरचो निवासी असून या प्रकरणाची शिरसी मार्केट पोलीस ठाण्यात प्रकरण दाखल झाला असे कळला. चलेलो अश्लील चित्र पोस्ट केल्ल्याक 3 वर्स सजा. कारवार एक चलेल फोटो वापरून नकली इंस्टाग्राम अकाउंट खोल तितूंत अश्लील फोटोग्राफ व्हायरल केल्ल्या युवकाक कारवारच्या CJM न्यायालयान 3 वर्स सजा आणि 1 लाख रुपये दंड असो निर्णय दिला. कुमटा तालुक्याचो बाड ज्येष्ठापूर ग्रामाचो संजय भास्कर नायक हेमका ही सजा दिला. 2 डिसेंबर 2021 सालात संजय हेमी एक चलीत सोशल मीडियाचेर पोस्ट केल्लो फोटोचो एडिट करून अश्लील चित्र व्हायरल केले. त्या चलेन या प्रकरणाची कारवार पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या प्रकरणाची विचारणा करून CJM न्यायाधीश रेश्मा रॉड्रिगीस हेमी संजय हेमका ही शिक्षा आणि दंडाचो निर्णय दिलो. त्या 1 लाख दंडापैकी 75,000 रुपये पीडित चलेक दिवू जाय असो आदेश दिला. या प्रकरणात सरकारातर्फे सहाय्यक सरकारी वकील मंजुनाथ होनय्या नायक हेमी वाद मांडिलो. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात.
कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.